महाराष्ट्रातील आवडता कटवडा आज आपण प्रतिभा फिरोदियाज किचनमध्ये पाहणार आहोत। हा कटवडा महाराष्ट्रात काय गावोगावी आणि परदेशात सुद्धा खूप फेमस आहे आणि लोक आवडीने बनवून हा कटवडा खात असतात। तर आज आपण प्रतिभा फिरोदियाज किचनमध्ये पाहणार आहोत कटवडा कसा बनवायचा आहे ते। हा कटवडा बनवण्यासाठी आपण गरम मसाला तर वापरतोच, कांदा मसालाही वापरतो, पण यामध्ये आपण जर थोडासा फ्रेश हे जे मसाले जर आपण वापरले तर त्या कटला अतिशय छान चव येते। तर इथे मी एक छोटा चमचा धने घेतलेले आहे, साधारण एक चमचा खसखस घेतलेली आहे, थोडासा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, 4-5 लवंगा घेतलेल्या आहेत, 7-8 मिरी घेतलेल्या आहेत आणि हे मी दगडफूल आहे। आता तुमच्याकडे असेल तर घ्या, माझ्याकडे आहे। या दगडफूलनी तुमच्या कटला एकदम छान चव येते आणि शिवाय आपण हा एकदम तिखट पदार्थ करणार आहे आणि याच्यामध्ये दाह कमी करण्याचे गुणधर्म आहेत, म्हणून मी थोडंसं अगदी हे थोडंसं दगडफूल घेतलेलं आहे। त्याबरोबर आपण 4 ते 5 पोह्याचे चमचे खोबरं किसून घेतलेलं आहे। एक 7-8 पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहेत, खूप लसूण नाही वापरायचा की उग्र लागतो त्याने, आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे। सोबत मी इथे गरम मसाला घेतलेला आहे, जो मसाला मी आत्ताच माझ्या रेसिपी टाकलेली आहे की जो आपल्याला पावभाजीमध्ये किंवा इतर भाज्यांमध्ये किंवा पुलावमध्ये टाकायला कामाला येतो। याची लिंक पण मी व्हिडिओच्या खाली देत आहे, हा पण मसाला तुम्ही अवश्य पहा। त्यासोबत मी हा कांदा लसूण मसाला पण घेतलेला आहे। तर आता आपण हे कोरडे मसाले अगोदर भाजून घेऊया। अगोदर आपण खोबरं फक्त भाजून घेऊया। हे खोबरं मी सतत 2 मिनिटं हलवून घेतलेलं आहे आणि बदामी रंगापर्यंतच आपल्याला खोबरं भाजायचं आहे, त्याला जास्त डार्क चॉकलेटी बनवून द्यायचं नाही आहे। असं बदामी रंगावर खोबरं भाजून घेतलं म्हणजे त्या कटचा एकदम छान सुवास येतो। आता आपण धने भाजून घेऊया। गॅस मंदच ठेवायचा आहे आणि धने थोडे टाकले की लगेच हे दालचिनीचे छोटे तुकडे करून टाकायचे, म्हणजे मिक्सरमध्ये बारीक होईल। दालचिनी, लवंग, मिरी आणि दगडफूल हे पण भाजून घ्यायचं आहे। हे मसाले आपल्याला जास्त भाजायचे नाही आहेत, हे लक्षात ठेवायचे। सतत हलवत मी हे मसाले पण भाजून घेतलेले आहेत, त्याचा वास यायला लागलेला आहे आणि या खोबऱ्यावर हा मसाला काढून घ्यायचा आहे। आता मी गॅस बंद केला आहे, गरम आहे कढई आणि त्यामध्ये खसखस थोडीशी भाजून घेतलेली आहे। खसखस लवकर भाजली जाते, ही पण या मसाल्यामध्ये काढून घेऊ। अगदी आता थोडंसं तेल मी घेते 1 चमचाभर आणि त्यामध्ये हे आलं आणि लसणाचे तुकडे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत। त्यासोबत मी एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तो पण यामध्ये परतून घ्यायचा आहे। मंद गॅसवर आपल्याला हा कांदा आणि लसूण व्यवस्थित बदामी रंगापर्यंत भाजून घ्यायचे आहे। आता कट जो तुम्हाला मस्त चवदार बनवायचा आहे तर तुमचं हे भाजणं पण व्यवस्थित झालं पाहिजे, म्हणजे कटला छानपैकी चव येते। आता मी या कटच्या साहित्यामध्ये हिरवी मिरची आणि कोथिंबीर जास्त घालणार नाही, कारण आपल्याला कटचा एक लाल चुटूक रंग आला पाहिजे। गॅस मंदच आहे, तोपर्यंत हे थंड मसाले झालेले आपण मिक्सरवर बारीक करून घेऊया। आपला कांदा हा आता बदामी झालेला आहे। यामध्ये मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत, आता ते पण आपण थोडेसे यामध्ये परतून घ्यायचे आहेत। यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे हे आपलं व्यवस्थित पटकन शिजलं जाईल। आपल्याला कोरड्या मसाल्यामध्ये एक विलायची टाकायची होती, आता तुम्हाला हवी ती विलायची टाका, नको असेल तर नका टाकू। ही मी खलबत्त्यामध्ये बारीक कुटून घेते आणि या कोरड्या मसाल्यामध्ये आपण हे परत एकदा फिरून घेऊ। एका छोट्या ताटलीत मी हे काढून घेतलेलं आहे आणि आता याला थोडं थंड होऊ देऊ आणि मग मिक्सरवर फिरून घेऊ। हे मी मध्यम आकाराचे 4 बटाटे स्वच्छ धुवून घेतले आणि कुकरला बेसला पाणी लावून आणि ह्या कुकरच्या भांड्यामध्ये पाणी न टाकता हे बटाटे मी व्यवस्थित उकडून घेतलेले आहेत। यामध्ये पाणी घालायचं नाही, नाहीतर मग काय होतं बटाट्याला खूप पाणी सुटतं आणि मग बटाटा वडा करताना आपल्याला अडचण येते। आता बटाट्याच्या वड्याच्या भाजीसाठी मी इथे 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे, लसणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 1 चमचा जिरं घेतलेलं आहे। आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला भाजी किती तिखट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही हिरवी मिरची घेऊ शकता। मी आता याचे तुकडे करते, म्हणजे पटकन बारीक होतो। आल्याचे पण मी तुकडे करून घेतलेले आहेत। अगदी थोडंसं मीठ मी घेणार आहे यामध्ये आणि वरून पण आपण भाजीला घालणार आहोत। हे मिक्सरवर बारीक करून घेते। आता आपण बटाट्याची भाजी करून घेऊया। थोडंसं तेल घेतलेलं आहे मी
आता तेल थोडंसं गरम झालं की सावकाश असं हे तेल फिरून घ्यायचं, म्हणजे तेलाला एकसारखा ताव पण येतो आणि आपली भाजी बाजूला खाली चिकटत नाही. तेलाला ताव आला की 2-4 दाणे मोहरीचे टाकून पाहिजे, म्हणजे आपल्याला कळतो तेलाला ताव चांगला आला का. तेलाला ताव आलेला आहे. मी अर्धा चमचा मोहरी घेत आहे, पाव चमचा जिरं घेतलेलं आहे आणि पाव चमचा हिंग घेतलेला आहे. आणि आपण जे हिरवी मिरची, लसूण आणि आलं बारीक केलं होतं ते आपण यामध्ये परतून घेणार आहोत. आता याचा कच्चेपणा जाऊपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, जास्त नाही परतवायचं. गॅस बारीकच ठेवायचा आहे. तिथे मी 10-12 पानं कढीपत्त्याचे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि हे असे थोडेसे आपण बारीक करून टाकूया, म्हणजे हे आपले खाल्ले जातात. केसांना आपल्याला दातांसाठी हा कढीपत्ता अत्यंत गुणकारी असतो. या कढीपत्त्याची चटणी पण मी टाकलेली आहे, ती पण तुम्ही नक्की पहा. यामध्ये थोडीशी हळद पावडर टाकते आहे. आणि आता आपल्याला हे बटाटे असे हाताने कुस्करून टाकायचे, फार बारीक पण करायचे नाही आणि खूप मोठे पण ठेवायचे नाही. बटाटे वडे खाताना आपल्याला ते बटाटे असे मध्ये मध्ये छान लागतात, म्हणून अशा पद्धतीनेच आपल्याला बटाटा घ्यायचा आहे. हे आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बटाट्या वड्यामध्ये मला अख्खे धने आणि बडीशेप अशी थोडीशी चुरडून टाकली की ते बटाटे वडे खायला खूप छान लागतात, म्हणून मी हे अशा हातावर चुरडून किंवा तुम्ही खलबत्त्यात जरी चुरडून घेतले तरी चालेल. थोडेसे चवीला टाकायचे, मध्ये मध्ये छान लागतात. आणि तुमचे बटाटे फारच कोरडे झाले तर थोडासा पाण्याचा शिपका देऊन त्या भाजीला थोडंसं ओलसर बनवायचं आहे. आता आपण अगोदर थोडंसं मीठ टाकलं होतं, आता चवीनुसार परत थोडंसं यामध्ये मीठ घेणार आहोत. आणि भाजी तयार झाली की आपण थोडीशी टेस्ट करून पाहिजे काय कमी जास्त आहे का, तर मग त्यामध्ये ते तुम्हाला हवं तसं तुम्ही ॲड करू शकता. आता मी इथे कोथिंबीर एकदम स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कोवळ्या काड्या असल्यामुळं मी कोथिंबीरीच्या कोवळ्या काड्या पण घेत असते, फार निबर काड्या घ्यायच्या नाही आहेत. आणि अशी बारीक चिरून आपल्याला ही कोथिंबीर यामध्ये घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं लिंबू पिळायचं आहे चवीपुरतं. ही भाजी सगळी व्यवस्थित परतून घ्यायची 2 मिनटं आणि मग थंड करून घ्यायची आहे. हे बटाटे आपल्याला पूर्णसारखे बारीक नाही करायचे, वडा खाताना मध्ये मध्ये असे छान लागले पाहिजेत, किंवा खूप असे जाड पण मोठे मोठे तुकडे पण नाही ठेवायचे. गॅस बंद केलेला आहे. ही भाजी मी खाऊन पाहिली, चवीला अगदी छान झाली आहे. आता आपण एक झाकण ठेवून ही 2 मिनटं झाकून ठेवणार आहोत. येथे मी या भाजीच्या 2 वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये 6-7 वडे आरामशीर निघतात, तुम्हाला हवे तसं तुम्ही घेऊ शकता. तर हे बेसन मी हिरा बेसन घेतलेलं आहे. हे हिरा बेसन किराणा दुकानात कुठेही मिळतं, याचे वडे खूप छान होतात. जर तुमच्याकडे हिरा बेसन नसेल तर तुम्ही तुमचं घरचं बेसन वापरलं तरी चालू शकतं. आता थोडं थोडं पाणी घालून आपण हा वड्यांचा घोळ तयार करून घेऊया. थोडं थोडं पाणी घाला, म्हणजे आपला घोळ तुमचा एकदम पातळ होणार नाही. चमच्याने फिरवण्यापेक्षा तुम्ही हाताने केलं तर ते पीठ एकदम छान व्यवस्थित मिक्स होतं. हे पीठ थोडंसं असं फेटून घ्यायचं आहे. आणि आता हे पीठ आपण थोडंसं टेस्ट करून पाहायचं, आपलं मीठ वगैरे कमी लागतं का, तर किंवा मीठ जास्त झालं असेल तर आपण त्यामध्ये थोडंसं पीठ ॲड करू शकतो. अगदी छान आहे, काही टाकण्याची गरज नाही आहे. आता एक घट्ट आहे जरा, तर थोडंसं पाणी मी टाकणार आहे. तुमचं पीठ खूप घट्ट झालं तर वडे कच्चे राहतात, खूप पातळ झालं तर वड्यांवर पीठ थांबत नाही, वडे वरून कोटिंगला खूप पातळ होतात. हे पीठ असं पाहिलं की आपल्याला असं इतकं पातळ पीठ हवं आहे. हे पीठ आपलं भिजतंय एक 10-15 मिनिट, तोपर्यंत आपण कट कसा करायचा आहे ते पाहू. कांदा आणि टोमॅटो हे थंड झालेले आहेत आणि एक इलायची या मसाल्यामध्ये मी फिरवून घेतली. आता हे मसाले अगोदर फिरवले म्हणजे ते एक बारीक होतात आणि नंतर हे कांदा टोमॅटो आपल्याला नंतर यामध्ये फिरवून घ्यायचे, म्हणजे आपली एकसारखी ग्रेव्ही तयार होते. नाही तर काय होतं, मसाला काही कमी जास्त बारीक होतो, काही नाही होत, काही जाड राहतो. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे, यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे. आता हे आपण सगळं व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे. दुसऱ्या गॅसवर मी कटमध्ये घालण्यासाठी पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, थंड पाणी मुळीच टाकायचं नाही. ही महत्त्वाची गोष्टसुद्धा तुम्ही लक्षात ठेवायची. गार पाणी घातलं की त्या कटला एक पांचट चव येते, म्हणून गरम पाणीच आपल्याला त्यामध्ये घ्यायचं आहे. आता या कढईमध्ये आपण कट करणार आहोत. यामध्ये थोडंसं जरा जास्त तेल घ्यायचं आहे आपल्याला. मी आता माझ्याकडे ही लाल मिरची पावडर आहे,
ही मी 3 मिरच्यांची पावडर बनवलेली आहे, त्याची पण रेसिपी मी माझ्या चॅनलवर टाकलेली आहे, तिची लिंक मी खाली देत आहे। ही मिरचीचं वैशिष्ट्य म्हणजे ही कलरला पण आहे, तिखट पण आहे आणि चवीला पण आहे। तर त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीची पावडर केली म्हणजे आपल्याला ती सगळ्या भाज्यांमध्ये वापरता येते। खूपच तिखट असली की मग काहींना तिखट लागतं, काहींना फिक्कं लागतं। हे आता 2 चमचे मी इथे ही लाल तिखट घेतलं आहे। हे अर्धा चमचा हळद पावडर घेतलेली आहे। आता हे 1 चमचा मी धना जिरे पावडर घेतलेले आहे। थोडासा हिंग मी यामध्ये घेत आहे। आता काय होतं, ह्या तेलाला खूप ताव आलेला असतो, म्हणून आपल्याला डायरेक्ट त्यामध्ये हे मीठ मिरची मसाले टाकायचे नाही आहेत, तर यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करते। आता ताव आलेला गॅस मी बंद केलेला आहे। आता मी गॅस बंद केला आहे आणि हे आपण जे मिरची हळद पावडर मिक्स केलेलं हे यामध्ये तेलामध्ये घेत आहे। काय होतं, हे खूप तेल गरम असलं तर आपल्या मिरचीचा कलर काळपट येतो आणि हा कलर अजून टिकण्यासाठी यामध्ये अगदी थोडीशी साखर घालायची, म्हणजे त्यात ग्रेव्हीचा कलर आणि तवंग छान येतो। हे पहा आपला मस्त तवंग आलेला आहे। आणि आता आपण जे टॅमॅटो कांदा बारीक केलेला आहे यामध्ये सावकाश टाकायचं आहे, कारण तेल जास्त असतं, त्याच्यामुळे काळजीपूर्वक आपण हे बॅटर यामध्ये घ्यायचं आहे। पाणी न घालता कांदा लसूण आणि टॅमॅटो जे एकत्र केले होते ती पेस्ट यामध्ये टाकलेली आहे आणि ही आता थोडीशी 1 मिनिट परतली आहे आणि यामध्ये आपण आता अर्धा चमचा हा गरम मसाला घेतलेला आहे। आता हा कांदा लसूण मसाला माझा खूप तिखट आहे। आता हा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही 2 चमचे टाका, 1 चमचा टाका, 3 चमचे टाका। मी थोडाच टाकणार आहे कारण आमच्याकडे जास्त तिखट खात नाही आहे, तर मी साधारण 1 चमचा हा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे। आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया। मसाले छानपैकी एकजीव झाले की त्याचा मस्त स्वाद येतो। आता बऱ्याच ठिकाणी कांदा लसूण मसाला थोडासा जास्त वापरला जातो, म्हणजे तुम्हाला एकदम चमचमीत कटवडा खायला मिळतो। आता हे थोडंसं आपल्याला ग्रेव्ही तेल सुटूपर्यंत परतून घ्यायची आहे। हे 2-3 मिनटं मी चांगलं ग्रेव्ही परतून घेतलेली आहे। तुम्ही पाहू शकता तेल चांगलं सुटलेलं आहे। आता मी काय केलं, आपण जे भांडे वापरले होते कांदा लसूण परतायला, मिक्सरमध्ये मसाला बारीक करायला, हे सगळे भांडे व्यवस्थित गरम पाण्याने हिसळून घेतलेत, म्हणजे आपला हा मसाला पण वायाला जात नाही आणि आपल्याला हा कटमध्ये पण टाकता येतो। हे पाणी गरमच आहे आणि आता हे आपण गरम पाणी यामध्ये आपल्याला जितका कट हवा आहे किंवा किती पातळ हवा आहे यानुसार आपण त्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे। तसा हा कट पातळच असतो आणि याला आता मस्तपैकी 4-5 मिनिट आपण छानपैकी उकळी येऊ देऊ। ही बटाट्याची भाजी आपली आता थंड झालेली आहे। आता आपल्याला हवे त्या पद्धतीचे आपण मस्तपैकी बटाटे वडे पाहून घेऊ। अतिशय छान भाजी झाली, अगदी एकजीव होते। हे असा बटाटा तुमचा मिळून आला पाहिजे, मग त्याचा बटाटा वडा छान होतो आणि तेलात सोडल्यावर तो सुटत नाही। आता तुम्हाला हवं त्याला थोडंसं, अगदी थोडंसं, हे पहा अशा पद्धतीने हा आपल्याला कटवड्याचा वडा बनवायचा आहे। आपण अगोदर टोमॅटो आणि कांदा जेव्हा परतला तेव्हा थोडं मीठ टाकलेलं आहे। आता चवीनुसार आपल्याला अजून एक जसं हवं तसं मीठ टाकून घ्यायचं आहे। मी बटाटे वडे तळायला सूर्यफूल तेल घेतले, तुम्हाला जे आवडत असेल ते तेल तुम्ही घेऊ शकता। तेल गरम झालेले आहे। 1 चमचा गरम तेल आपण या वरचं कोटिंग केलेलं आहे बेसनचं त्यामध्ये मिक्स केलेलं आहे। हा गोळ थोडासा घट्ट वाटतोय, छोटा चमचा अगदी थोडंसं पाणी घेणार आहे, थोडंसं एकदम थोडं। ताव चांगला आल्यावर गॅस बारीक करायचा आहे आणि हे बांधलेले वडे परत थोडेसे हाताने असे दाबून घ्यायचे आणि आपल्याला ह्या घोळमध्ये ठेवायचे। बेसन पिठाचं कोटिंग करून घ्यायचं आहे वरून। हलक्या हाताने आपल्याला हा वडा उचलून घ्यायचा आहे आणि सावकाश सोडायचा, अगदी कडेने सोडला तरी चालतो। आता मी 1 चमच्यानी सोडून दाखवते तुम्हाला। आता हे थोडंसं वड्याला असं वरून तेल हे करायचं, लगेच उलटा नाही करायचा। तुमचे वडे जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही मोठी कढई घेऊ शकता, कारण काय होतं मग उकळलेलं तेल खूप शिल्लक राहतं, म्हणून मी छोट्या कढईमध्ये तुम्हाला आता दाखवत आहे। हे असे हे जे बाजूला निघालेले आहेत हे काढून घ्यायचे
अशा पद्धतीने बटाटा वडा तळला म्हणजे तो आतमध्ये कच्चा राहत नाही। आपला बटाटे वडा आता तळून झालेला आहे आणि याचं तेल पूर्ण निथळून गेलेलं आहे। तुम्ही पाहू शकता तेलकट पण दिसत नाहीये। आता हे आपण एका पेपरवर काढून घेऊ। थोडासा गॅस मोठा करायचा आहे कारण आपण पहिला बटाटा वडा काढल्यामुळे त्याचा तवाचा बॅलन्स कमी जास्त होतो। आता हे मी चमच्यानी घेतलेला आहे, असं जवळ न्यायचा आणि आल्लाच सोडायचा आपल्याला। हे पहा असा पण छान सुटला जातो। लागल्यास तुम्हाला हे असं बाजूला केलं तरी चालून जातं। गॅस बारीक करायचा आहे। तुम्ही पाहू शकता इकडे आपला छानपैकी कट उकळलेला आहे। आता मला आणि माझ्या मुलाला तर घाई झाली, आम्ही कधी टेस्ट करतोय, पण आता तुम्ही हा थोडासा कट टेस्ट करून पाहायचा आहे। मीठ मिरची थोडीफार कमी जास्त असेल तर ते आपण टाकून घ्यायची। आता काय होतंय माझं थोडंसं तोंड आल्यामुळे मी थोडासा कट बाजूला काढून घेणार आणि त्यामध्ये थोडंसं चिंच गुळाचं पाणी टाकणार आहे। तर तुम्हाला असं खूप तिखट ज्यांना खायचं नसेल तर थोडंसं चिंच गुळाचं पाणी तुम्ही टाकू शकता। वडा आपल्याला खूप लाल करायचा नाहीये, थोडासा म्हणजे चांगला तळून झाला की त्याला असं व्यवस्थित तेल निथळून वडा आपल्याला काढून घ्यायचा आहे। आता तुम्ही पाहू शकता इथे आपलं बॅटर व्यवस्थित तयार झाले। आता तुम्हाला पातळ वाटत असेल तर थोडंसं बेसन पीठ टाकायचं, घट्ट वाटत असेल तर थोडंसं तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता। याला इकडनं असं झारीने तेल वर टाकत राहिलं म्हणजे हा बटाटे वडा पण आपला छानपैकी दोन्ही बाजूनी तळला जातो। कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर आपण या कटमध्ये घेणार आहोत। कटाची मी टेस्ट करून पाहिली, अतिशय सुंदर कट आपला तयार झालेला आहे। काही ठिकाणी याला सॅम्पल पण म्हणतात, वडा सॅम्पल पण म्हणून हा लोक आवडीने खातात। या अगोदर मी गावाकडील बटाटे वडे, घरगुती बटाटे वड्याची पण रेसिपी टाकलेली आहे। तसंच 3 स्वादाचा बटाटे वडा ही पण रेसिपी टाकलेली आहे। तुम्ही हे अवश्य पहा आणि ज्यांना व्यवसाय करायचे आहेत त्यांनी तर या रेसिपीचा अवश्य फायदा घ्या। मी यामध्ये अजून पावभाजीची पण रेसिपी टाकलेली आहे, मिसळ पावची पण रेसिपी टाकलेली आहे। तुम्ही ह्या रेसिपी नक्की करून पहा, अतिशय छान होतात। याची लिंक मी व्हिडिओच्या खाली देत आहे। आता वडे करून आपला हा थोडासा बेसनचा बॅटर शिल्लक राहिले तर मग मी काय करते, थोडासा बारीक कांदा चिरून घेते आणि जेवढं गरजेपुरतं यामध्ये आपण कांदा मिक्स करूया। कोथिंबीर मी स्वच्छ पाण्याने एकदम धुवून घेतलेली आहेत, कोवळ्या काड्या आहेत, एकदम बारीक आपण कापून यामध्ये मिक्स करायचे। आता हे तुम्ही यामध्ये लसूण हिरवी मिरची टाकून पण हे भजे करू शकता, पण मी असेच फिक्के भजे करणार आहे म्हणजे मला आता कटाबरोबर खायची अजून छान मस्त मजा येणार आहे। हा उरलेला बेसनचा घोळ आपला लगेच असा कामी येतो। मस्तपैकी हलके फुलके भजे आपले तयार झालेत। हे भजे करायचे म्हटलं की मला खरंच माझ्या वडिलांची खूप आठवण येते। ते हयात नाही आहेत, त्यांना हे भजे खूप खूप आवडायचे आणि ते पण स्वतः आवडीने असे भजे करून आम्हाला सर्वांना खाऊ घालायचे। त्यांना जिलेबी बटाटे वडा बनवायची खूप हौस होती। जिलेबी तर मी त्यांच्याकडूनच शिकलेली आहे। या अगोदर एक जिलेबीची रेसिपी मी टाकलेली आहे, अजून एक रेसिपी मस्तपैकी टाकणार आहे। हा तयार झालेला कट आपण नंतर एका स्टीलच्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचा आहे। आता हा गरम गरम कट आपण डिशमध्ये सर्व करूया। मस्तपैकी वास सुटलेला आहे आणि आपला हा मस्तपैकी बटाटे वडा आपण या कटमध्ये ठेवूया। यावर थोडंसं आपण कांदा कोथिंबीर ठेवूया आणि थोडीशी शेव, थोडंसं साईडने आपण फरसाण टाकूया। आपली ही मस्तपैकी चमचमीत कटवड्याची रेसिपी तयार झालेली आहे। या कटवड्यासोबत तुम्ही पाव खाऊ शकता, ब्रेड खाऊ शकता, शिवाय त्याच्याबरोबर बारीक शेव आहे, फरसाण आहे, कांदा आहे, कोथिंबीर आहे, लिंबू आहे। तर मस्तपैकी आता तुम्ही पण ताव मारा, माझ्या रेसिपीला लाईक करा, आपले अभिप्राय मात्र द्यायला विसरू नका। भेटूया परत एका नवीन रेसिपीसह। आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद।